त्या ठिकाणी घरफोडी झाली होती आणि घरफोडीमध्ये बराचसा मुद्देमाल साधारणतः 17,19,000 मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या मुद्देमालाच्या बद्दल चोरीबद्दल 281/2024 BNS जो नवीन कायदा 331 कलम 305 APMC पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. क्राईम ब्रांचचे जे नवी मुंबईचे पथक आहे सेंट्रल युनिटचे PI शिंदे आणि आमचे SCP नाटके क्राईम ब्रांच यांनी तपास सुरू केला. सतत 6 दिवस तांत्रिक विश्लेषण आणि परिसरातले जे काही तिथले रेकॉर्डवरचे आरोपी असतील इन्फॉर्मंट असतील त्याच्या साह्याने तपासात त्यांनी 3 संशयितांना पूर्वीच्या एरियामधनं ताब्यात घेतलं. 27 तारखेला त्या ठिकाणकडनं सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व 101 मोबाईल फोन 26 स्मार्ट वॉचेस आणि 10 इयरबड असे 100% मुद्देमाल जो आहे तो आपण रिकव्हर केलेला आहे. आरोपी तिन्ही आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे आहेत. आरोपी हे लोकल आहेत आपले इथले. त्यातल्या एका आरोपीवर मुंबई आणि खारघरमध्ये साधारणतः 12 गुन्हे दाखल आहेत आणि एका आरोपीवरती 1 गुन्हा सांगण्यात दाखल आहे. 3 तारखेपर्यंत म्हणजे यांना 8 दिवसाची पोलीस कोठडी सध्या मिळालेली आहे. मुद्देमालाची टोटल किंमत किती? 17,09,000 19,000 17,19,000 सर हे एका